मिनिटात आपण त्या मंदिराच्या कामानीतून एंट्री करणार आहोत. पहिल्यांदा या ठिकाणी हा रोड नव्हता, आता सुंदर असा रोड पण केलेला आहे. छान मस्त झालेला आहे रोड आता. खूप छान वातावरण आहे. चारी बाजूनी डोंगर डोंगर आहेत मस्तपैकी. आणि अशा प्रकारे आपण आलेलो आहोत या मंदिराच्या ठिकाणी. तर मंदिर बंद आहे वाटतं. तर अशा प्रकारे हे नागेश्वराचं मंदिर आहे चुंबळे गावातलं. या ठिकाणी बारव आहे. चारी बाजूनी असे डोंगर आहेत. या ठिकाणी पाण्याची विहीर आहे आणि या ठिकाणी वरती मंदिर आहे. त्या पलीकडे छोटासा बंधारा आहे बांधलेला आणि आत्ताच नुकताच पाऊस झालेला आहे. असे सुंदर छोटे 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 झरे वाहतात इकडनं. गार मस्त हवा आहे. इकडे एक छोटी बारव आहे आणि या मंदिराची आख्यायिका खूप छान आहे. नक्कीच या मंदिराला भेट द्या. सुंदर अशी विहीर आहे. पाण्याने खचाखच भरलेली आहे. खूप खोल नाही आहे परंतु निखळ निर्मळ असं पाणी. त्या ठिकाणी तिथं द्वार आहे. जुन्या पद्धतीची विहीर आहे. पुरातन काळामध्ये अशा मूर्ती असायच्या. मंदिर बनवताना या मूर्ती सापडलेल्या आहेत. इथेच आहेत अशाच. आता सुंदर प्रकारे या ठिकाणी सर्व काही बनवलेलं आहे. चला तर आपण जाऊया वरती मंदिरात. अनेक भावी भक्तांनी वर्गणीतून असे सभामंडप वगैरे बनलेले आहेत आणि आपण आलेलो आहोत महादेव मंदिरात. तर सुंदर अशा प्रकारे हा मंदिर, सुंदर असं वातावरण आहे आणि आपण लागलीच मंदिरात जाणार आहोत. सुंदर अशा मंदिरात आपण एंट्री करणार आहोत. नक्कीच खूप सुंदर असं पुरातन काम झालेलं आहे मंदिराचं. रंग वगैरे दिलेले आहेत खरंच. आणि मंदिराची आख्यायिका पण खूप छान. ब्रह्मकमळाची फुलं वाहिलेली आहेत. तर अशा प्रकारे हे महादेवाचं मंदिर. सुंदर मूर्ती आहे. त्या ठिकाणी पिंड पण आहे आणि सुंदर मंदिर आहे. खूप जुनं आहे. नक्षीकाम पण खूप भारी आहे. खरंच नक्की त्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण या पाटोदा तालुक्यापासून अगदी 9 किलोमीटरवर हे मंदिर आहे. चुंबळीपासून 2 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. आणि या ठिकाणी येण्यासाठी पण खूप लवकर याल तुम्ही. चला तर सर्वांना श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. पाठीमागे जाऊया आपण. पाठीमागे काय बघूया. तर पाठीमागच्या साईडला डोंगर आहे. हे मंदिराचं शिखर आणि इकडे बांधकाम. मंदिराच्या डाव्या साईडने उतरल्यानंतर आपण मंदिराच्या डाव्या साईडला जातो. तर ही आत्ता बारव दाखवली. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.